2022ला आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय पितांबर थ्नx यांच्या हस्ते ध्वजारोहण होणार आहे। या शुभप्रसंगी मी मान्यवरांचे जनता विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय महोदयाच्या वतीने आपले सहर्ष स्वागत करीत आहे। शासन परिपत्रकानुसार आजपासून आपल्याला झेंडावंदनाचा कार्यक्रम घ्यायचा आहे। आज या जनता विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्रांगणात माननीय मुख्याध्यापक थ्नx साहेब, उपमुख्याध्यापक माननीय वैरागडे सर, पर्यवेक्षिका सौ माननीय घोटे मॅडम, सर्व शिक्षक बंधू भगिनी, सर्व शिक्षकेतर कर्मचारी आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आपणा सर्वांचं मी सहर्ष स्वागत करीत आहे।